कभी दिल घबराए कभी नींद उड़ जाए कहीं चैन न आए इश्क भी क्या चीज है इश्क भी क्या चीज है डीजे लकी भावांनो स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल एजे एडिटर झोनवरती। तर भावांनो आजची एडिटिंग alight मोशन ॲपद्वारे झालेली आहे। alight मोशन ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्याचबरोबर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे। डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला गुगल ड्राईव्हवरती यायचं आहे। गुगल ड्राईव्हवरती आल्यानंतर तुम्हाला किंवा शेक इफेक्ट प्रोजेक्ट कोणता एक सिलेक्ट करून घ्यायचा आहे। 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे। सेंड अ कॉफी ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे। या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर alight मोशन येऊन जाईल, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर भावांनो इम्पोर्ट झालेलं आहे। अशा प्रकारे दोन्ही प्रोजेक्ट आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे। त्यानंतर आपल्याला alight मोशनमध्ये जाऊन जो प्रोजेक्ट इम्पोर्ट केलेला आहे बिटमार्क प्रोजेक्ट त्याच्यावरती जायचं आहे। त्याच्यावरती आज आल्यानंतर तुमच्यासमोर असं इंटरफेस येईल। तर भावांनो प्लस इमेज सिलेक्ट करण्यासाठी आपण प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती जायचं। त्यानंतर व्ह्यूवरती क्लिक करून मी दिलेले इमेजेस किंवा तुमच्या मोबाईलमधील असलेले कोणतेही इमेज तुम्ही सिलेक्ट करू शकता। त्यानंतर ह्या ऑप्शनवरती क्लिक करून फर्स्ट बीटपर्यंत यायचं आणि त्याचा पुढचा भाग कट करून टाकायचा आहे। आणि मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन फोटो सेट करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटो सेट करून घ्यायचे आहे। अशा प्रकारे आपले सर्व इमेजेस सिलेक्ट झालेले आहेत, सेट झालेले आहेत। तर भावांनो व्हिडिओ थोडा पॉज करावा लागला कारण व्हिडिओ जास्त बीट आहे आणि व्हिडिओ जास्त मोठा होईल। तर भावांनो आपल्याला शेक इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर मी दिलेले शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला मी सांगितल्या पहिल्याप्रमाणेच तसंच कॉपी करून घ्यायचे। इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे। 2 नंबरच्या इफेक्टवरती यायचं आहे भावांनो आपल्याला। त्यानंतर पुन्हा त्या प्रोजेक्टवरती जाऊन फर्स्ट फोटो हा द्यायचा आहे। सर्व शॉर्ट ड्युरेशनवाले फोटोजना हा इफेक्ट द्यायचा आहे। सॉरी मी तुम्हाला सांगेल तिथपर्यंतच हा इफेक्ट द्यावा। भावांनो मी व्हिडिओ इथे पॉज करत आहे। तर भावांनो अशा प्रकारे आपले इफेक्ट पेस्ट झालेले आहेत। तुम्हाला 20.54 पर्यंत यायचं आणि ह्या फोटोजला आपल्याला दुसरा इफेक्ट लावायचा आहे। पुन्हा आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि फर्स्ट नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे। तर भावांनो त्या फोटोजना तुमच्याकडून इफेक्ट चुकून लागून गेले असतील तर काय हरकत नाही, आपण ते काढून टाकून घ्यायचे।
तर भावांनो 20.54 पर्यंत येऊन इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. पुन्हा आपल्याला 14.18 पर्यंत यायचे. आणि त्या फोटोजला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा. पुन्हा बॅक यायचं. तर भावांनो अशा प्रकारे त्या दोनच फोटोजना हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर भावांनो एक्सपोर्ट करण्यासाठी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. तर भावांनो चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओ